हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे HP इंग्लिश क्लास ऑनलाईनच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनर आणि ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट याचा वाक्यामध्ये वापर केव्हा करायचा, कसा करायचा, याच्यासाठी आपण कंजंक्शन कोणते यूज करत असतो, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित उदाहरणाद्वारे समजून घेणार आहोत। याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ॲडवर्ब क्लॉज कशावरून बनत असतात, आपण ॲडवर्ब क्लॉज वाक्यामध्ये कशा पद्धतीने यूज करत असतो, ॲडवर्ब क्लॉज वाक्यामधल्या कोणत्या शब्दाविषयी किंवा कशाबद्दल काय माहिती देत असतात, या सर्व गोष्टी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत। जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता किंवा बेसिक इंग्लिशची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याच्यामधून तुम्ही चेक करू शकता। तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट बघणार आहोत की ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनर याचा वाक्यामध्ये वापर कशावरून करायचा आणि केव्हा करायचा। ज्यावेळेस आपल्याला असं सांगायचं असेल की एखादी गोष्ट अशी होते किंवा या पद्धतीने होते असं ज्यावेळेस सांगायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करत असतो। मग आपण कंजंक्शन कोणते यूज करत असतो, आपण कंजंक्शन यूज करत असतो लाईक, ॲज दो, ॲज इफ अशा पद्धतीचे हे कंजंक्शन आपण वाक्यामध्ये यूज करत असतो आणि याच्याद्वारे दाखवत असतो की एखादी गोष्ट कशी होते किंवा कोणत्या पद्धतीने होते असं दाखवत असतो। मग याचा आपण अर्थ काय घेत असतो, याचा आपण अर्थ घेत असतो जसं, जसं की, जणू काही, जशी दुसरी गोष्ट आहे तशी किंवा ज्या पद्धतीने, अशा आपण याचे अर्थ घेत असतो। तर आपण उदाहरणाद्वारे व्यवस्थित समजावून घेऊया की कशा पद्धतीने आपण हे ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करत असतो। तर बघूया, पहिलं उदाहरण आहे नोबडी अंडरस्टँड्स मी लाईक माय मॉम डज, अशा पद्धतीने वाक्य आहे। या वाक्यामध्ये काय म्हणलेलं आहे, नोबडी अंडरस्टँड्स मी म्हणजे मला कोणीही समजत नाही। पुढे काय म्हणलेलं आहे, लाईक माय मॉम डज म्हणजे जशी माझी आई मला समजते तसं मला दुसरं कोणीही समजत नाही, असा या वाक्याचा अर्थ होतो। या वाक्यामध्ये एक आहे इंडिपेंडंट क्लॉज आणि एक आहे डिपेंडंट क्लॉज। आता इंडिपेंडंट क्लॉज कोणता आहे, नोबडी अंडरस्टँड्स मी म्हणजे कोणीही मला समजत नाही, हे इंडिपेंडंट क्लॉज आहे, याचा अर्थ पूर्ण होतोय। मग डिपेंडंट क्लॉज कोणता आहे, लाईक माय मॉम डज जशी माझी आई मला समजते, बरोबर, याचा अर्थ पूर्ण होतोय का, होत नाहीये, मग हा आपला डिपेंडंट क्लॉज आहे। मग हा आपला डिपेंडंट क्लॉज कोणता आहे, हा डिपेंडंट क्लॉज आहे ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनर, बरोबर। हे कशावरून समजतं, हे कंजंक्शनवरून पण समजतं आणि याचा अर्थ पूर्ण होत नाही याच्यावरून पण समजतं। आणि आपला ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनर कायचं उत्तर देत असतं, उत्तर देत असतं हाऊचं म्हणजेच कसं, याचं उत्तर देत असतं। मग याच्यामध्ये कसं समजलेलं आहे, याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे, नोबडी अंडरस्टँड्स मी म्हणजे मला कोणीही समजत नाही। कसं समजत नाही, जशी माझी आई मला समजते तसं समजत नाही। कसं समजत नाही, जशी मला माझी आई समजते तसं मला दुसरं कोणी समजत नाही असं म्हणतोय। नेक्स्ट सेंटेन्स बघूया, नेक्स्ट सेंटेन्स आहे माय ब्रदर क्वेश्चन्स मी लाईक पोलिस डू, अशा पद्धतीने वाक्य आहे। आता याच्यामध्ये काय दाखवलंय, याच्यामध्ये दाखवलंय की माझा भाऊ क्वेश्चन विचारतो, कसे विचारतो, जसे पोलीस विचारतात, म्हणजे ज्या पद्धतीनं पोलिस क्वेश्चन विचारतात त्याच पद्धतीनं माझा भाऊ क्वेश्चन विचारतो असं सांगितलेलं आहे याच्यामध्ये। मग ज्यावेळेस आपल्याला असं दाखवायचं असेल की ज्या पद्धतीने दुसरी गोष्ट होते किंवा ज्या पद्धतीने दुसरं कोणी काहीतरी करतं त्याच पद्धतीनं दुसरा कोणतरी व्यक्ती करतो किंवा माझा भाऊ करतो किंवा माझे वडील करतात किंवा माझे बहीण करते किंवा अजून माझा मित्र कोणी करतं असं ज्यावेळेस दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये अशा पद्धतीचे ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करत असतो। म्हणजे कुठली तरी एक गोष्ट होते त्याच पद्धतीने दुसरी गोष्ट कोणतरी करतं, होते किंवा झाली असं ज्यावेळेस दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करत असतो। मग हे आपलं ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनर हे कायचं उत्तर असतं, हाऊचं उत्तर असतं। मग याच्यामध्ये काय म्हणू शकतो आपण, क्वेश्चन कसा करू शकतो, क्वेश्चन आपण असा करू शकतो हाऊ डज माय ब्रदर क्वेश्चन म्हणजे माझा भाऊ मला क्वेश्चन कसं विचारतो, लाईक पोलिस डू म्हणजे ज्या पद्धतीनं पोलिस क्वेश्चन करतात त्याच पद्धतीनं माझा भाऊ मला क्वेश्चन करतो, अशा पद्धतीनं आपण याचं उत्तर घेऊ शकतो। नेक्स्ट सेंटेन्स बघूया, नेक्स्ट सेंटेन्स आहे शी ऑर्डर्स हर कलिग लाईक हर बॉस डज, अशा पद्धतीनं वाक्य आहे। या वाक्यामध्ये काय म्हणलेलं आहे, शी ऑर्डर्स हर कलिग म्हणजे ती तिच्या सहकाऱ्यांना ऑर्डर देते, बरोबर। मग कसे देते, लाईक हर बॉस डज म्हणजे जसा तिचा बॉस ऑर्डर देतो त्याच पद्धतीनं ती पण तिच्या कलिगला, तिच्या सहकाऱ्यांना काय करते, ऑर्डर देत असते। समजते कशा पण आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो। एखादी गोष्ट ज्या पद्धतीने होते किंवा कोणतरी एखादा व्यक्ती असं करतो त्याच पद्धतीने दुसरा व्यक्ती तसंच करतो असं ज्यावेळेस दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करत असतो। नेक्स्ट बघूया आपण ॲज इफचे वाक्य कशामध्ये तयार करू शकतो। वाक्य असं आहे सी टॉक्स ॲज इफ सी वर मॅड, अशा पद्धतीनं वाक्य आहे। आता याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे, सी टॉक्स म्हणजे ती बोलते, पुढे काय म्हणलेलं आहे, ॲज इफ सी वर मॅड। आता याच्यामध्ये वर म्हणलंय याचा अर्थ असा नाही की मी पास्ट बद्दल बोलतोय। ज्यावेळेस आपण काल्पनिक बोलत असतो त्यावेळेस आपण वाक्यामध्ये हे सब्जेक्टिव्ह वर्ब यूज करत असतो, तसं याच्यामध्ये वर यूज केलेलं आहे। ती ज्यावेळेस पुढची व्यक्ती रिअलमध्ये काही नसते, आता समजा याच्यामध्ये म्हणतोय की सी टॉक्स ॲज इफ शी वर मॅड म्हणजे ती असं बोलते जशी की ती वेडी आहे, बरोबर, असा याचा अर्थ होतो। पण ती रिअलमध्ये वेडी आहे का, रिअलमध्ये वेडी नाही, ती खरोखर वेडी नाही, म्हणून याच्यामध्ये मी ॲज इफ शी वर मॅड म्हणलोय, बरोबर। इथं सब्जेक्ट कुठलाही असला तरी चालेल, यू वी सी सब्जेक्ट सिंग्युलर प्लुरल कुठलाही असला तरी चालेल, आपण त्याच्यासोबत सब्जेक्ट वर्ब अशा पद्धतीने यूज करू शकतो। याचा अर्थ काय होतो,
शी टॉक्स ती बोलते ॲज इफ शी वर मॅड जशी ती वेडी आहे तसं ती बोलते. म्हणजे ती ॲक्च्युअलमध्ये वेडी नाही पण वेड्यासारखं बोलते असं सांगण्यासाठी आपण वाक्यामध्ये अशा पद्धतीने ॲज इफचा यूज करू शकतो. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे शी क्राईड ॲज इफ शी हॅड लॉस्ट हर बिलोव्ड वन. अशा पद्धतीनं वाक्य आहे. आता वाक्याचा अर्थ काय होतो? शी क्राईड ती रडली. पुढे काय म्हणतोय? ॲज इफ शी हॅड लॉस्ट हर बिलोव्ड वन म्हणजे काय? जसं काही तिनं तिचा प्रिय व्यक्ती गमावला होता असं ती रडली. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये तिनं तिचा प्रिय व्यक्ती गमावलेला आहे का? नाही. तिनं तिचा ॲक्च्युअलमध्ये खरोखर प्रिय व्यक्ती गमावलेलं नाही पण प्रिय व्यक्ती गमावल्यासारखं ती रडली असं सांगतोय. म्हणजेच याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे? याच्यामध्ये दाखवलेलं आहे की ती कशा पद्धतीने रडली. जर समजा आपला एखादा कोणतरी जवळचा अगदी म्हणजे जीवाभावाचा कोणतरी गेल्याच्या नंतर आपण रडतो. कितीही तुम्ही धट्टा असाल काही असेल तरी आपण काय करतो? आपण रडतच असतो. मग तशा पद्धतीने म्हणतो की ती रडली. कशी रडली? जसं तिचा एखादा प्रिय व्यक्ती कोणतरी जवळचा गेलेला आहे तसं ती रडली असं दाखवताना आपण वाक्यामध्ये अशा पद्धतीचे ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करू शकतो. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे यू आर टॉकिंग टू मी ॲज इफ आय वर युअर एनिमी. अशा पद्धतीनं वाक्य आहे. आता याच्यामध्ये काय म्हणतोय? यू आर टॉकिंग टू मी म्हणजे तू मला बोलत आहेस. कसा बोलत आहेस? ॲज इफ आय वर युअर एनिमी म्हणजे जसं मी तुझा दुश्मन आहे असं तू मला बोलत आहेस असा याचा अर्थ होतो. अशा पद्धतीनं आपण वाक्यामध्ये ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करत असतो. याच्यामध्ये ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनर काय आहे? याच्यामध्ये ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनर हा आहे ॲज इफ आय वर युअर एनिमी. हा आपला ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनर आहे. नेक्स्ट बघूया आपण ॲज दो याचा वाक्यामध्ये वापर कशावर करू शकतो. वाक्य असं आहे सी स्क्रीम्ड ॲज दो समबडी हॅज बिटन हर. अशा पद्धतीनं वाक्य आहे. याच्यामध्ये काय म्हणलं? सी स्क्रीम्ड ती ओरडली. कशी ओरडली? ॲज दो समबडी हॅज बिटन हर जसं तिला कोणी मारलं आहे असं ती ओरडली असा याचा अर्थ होतो. मग याच्यामध्ये आपलं ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनर कोणता आहे? ॲज दो समबडी हॅज बिटन हर हे आपलं ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनर आहे. कशी ओरडली? ॲज दो समबडी हॅज बिटन हर जसं तिला कोणी मारलं आहे असं ती ओरडली असा याचा अर्थ होतो. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. नेक्स्ट सेंटेन्स आहे इट लुक्स ॲज दो इट इज गोइंग टू रेन. अशा पद्धतीनं वाक्य आहे. या वाक्यामध्ये काय म्हणलेलं? इट लुक्स म्हणजे असं दिसतं. कसं दिसतं? पुढे दाखवलंय ॲज दो इट इज गोइंग टू रेन जसं की पाऊस पडणार आहे असं दिसतं किंवा जणू काही पाऊस पडणार आहे असं दिसतं. अशा पद्धतीने याचा आपण अर्थ घेत असतो. समजतंय कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करू शकतो ते. नेक्स्ट बघूया आपण ॲड ऑफ क्लॉज ऑफ रिझल्ट याचा वाक्यामध्ये वापर केव्हा करायचा, कसा करायचा आणि त्यासाठी आपण कंजंक्शन कोणते यूज करत असतो. आणि आपण ॲड ऑफ क्लॉज ऑफ रिझल्टला आपण ॲड ऑफ क्लॉज ऑफ कॉन्सिक्वेन्सेस पण म्हणत असतो. तर याच्यासाठी आपण कंजंक्शन कोणते यूज करतो? आपण कंजंक्शन यूज करत असतो सो दॅट आणि सच दॅट. मग आपण वाक्यामध्ये सो दॅट केव्हा यूज करतो आणि सच दॅट केव्हा यूज करतो? ज्यावेळेस आपल्याला सोच्या नंतर फक्त ॲडजेक्टिव्ह दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सो दॅटचा यूज करतो. आणि जर समजा ॲडजेक्टिव्हच्या नंतर एखादा आपल्याला नाऊन दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सच दॅटचा यूज करत असतो. तर कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करत असतो हे व्यवस्थित उदाहरणाद्वारे समजावून घेऊया. तर पहिलं वाक्य आपलं असं आहे ही इज सो टायर्ड दॅट ही कांट वॉक. अशा पद्धतीने वाक्य तयार होईल. याच्यामध्ये काय म्हणतोय? ही इज सो टायर्ड म्हणजे तो खूप थकलेला आहे. पुढे त्याचा इफेक्ट काय? त्याचा रिझल्ट काय आहे? त्याचा रिझल्ट आहे दॅट ही कांट वॉक त्याच्यामुळे तो चलू शकत नाही असा याचा अर्थ होतो. बरोबर. तर याच्यामध्ये आपण काय केलं? सोच्या नंतर फक्त टायर्ड हे एक ॲडजेक्टिव्ह आपण यूज केलेलं आहे. या टायर्डच्या नंतर कुठलं आपण नाऊन यूज केलेलं नाही म्हणून आपण इथं काय केलं? म्हणून आपण सो आणि दॅटचा यूज केलेला आहे. आता आपण बघूया ॲडजेक्टिव्हच्या नंतर जर एखादं नाऊन यूज केलं तर त्यावेळेस आपण सच दॅटचा कशा पद्धतीने वापर करू शकतो हे बघूया. वाक्य असं आहे शी इज सच अ बॅड गर्ल दॅट एव्हरीवन अवॉइड्स हर. अशा पद्धतीने वाक्य आहे. आता या वाक्यामध्ये काय म्हणलेलं आहे? शी इज सच अ बॅड गर्ल. आता याच्यामध्ये सचच्या नंतर आपण काय केलेलं आहे? सचच्या नंतर आपण हे ॲडजेक्टिव्ह बॅड यूज केलेलं आहे पण बॅडच्या नंतर गर्ल हे काय आहे? हे नाऊन यूज केलेलं आहे म्हणून आपण याच्यामध्ये सच आणि दॅटचा यूज केलेला आहे. मग काय म्हणलेलं आहे? शी इज सच अ बॅड गर्ल दॅट एव्हरीवन अवॉइड्स हर. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो ती इतकी वाईट मुलगी आहे की सगळे तिला टाळतात असा याचा अर्थ होतो. तर कशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये सो दॅट आणि सच दॅटचा वापर करत असतो समजतंय का? ज्यावेळेस आपल्याला ॲडजेक्टिव्हच्या नंतर एखादं नाऊन यूज करायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सच दॅटचा वापर करतो आणि ज्यावेळेस आपल्याला फक्त ॲडजेक्टिव्ह यूज करायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सच दॅटचा यूज करत असतो. या व्हिडिओचं शेवटचं एक वाक्य बघूया. शेवटचं वाक्य आहे सुमित रॅन सो फास्ट दॅट ही वॉन द रेस. अशा पद्धतीनं वाक्य आहे. या वाक्यामध्ये काय म्हणतंय? सुमित रॅन सो फास्ट म्हणजे सुमित खूप वेगानं पळाला. तो इतक्या वेगानं पळाला की दॅट ही वॉन द रेस म्हणजे त्यानं ते शर्यत जिंकली. इतक्या फास्ट पळाला की तो त्यानं शर्यत जिंकली. इतक्या वेगानं तो पळाला. असं ज्यावेळेस आपल्याला वाक्यामध्ये बोलायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये सो दॅट आणि सच दॅट अशा पद्धतीचे कंजंक्शन यूज करत असतो. समजलं. आपण अशा पद्धतीनं वाक्यामध्ये ॲड ऑफ क्लॉज ऑफ रिझल्ट आणि ॲड ऑफ क्लॉज ऑफ मॅनरचा यूज करत असतो. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय समजलं नसेल, काय कन्फ्युजिंग वाटत असेल तर कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. गुड बाय.